press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी खास पावसाळ्यासाठी करणार आहे जवसाची चटणी। या चटणीचा आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतोय आणि ही माझी चटणी तुम्हाला आवडली असेल की माझा चॅनल हे सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राइब करा आणि हो लाईक करायला विसरू नका। ही जवसाची चटणी रोज आपण जेवणाबरोबर अर्धा चमचा खाल्ल्यास आपल्याला पित्ताचा व कफचा बिलकुल त्रास होत नाही व सर्दी खोकल्यापासून आपण लांब राहणार आहोत। त्यासाठी ही चटणी अवश्य बघून घ्या व हो व्हिडिओ पूर्ण पहा। 100 ग्रॅम जवस घ्यायचे। इथं लाल मिरची घेतली, तुम लाल मिरची नसेल वापरायची मिरची पावडर वापरू शकता। एक छोटा चमचा मीठ घ्यायचे, हळद ऑप्शनल आहे आणि 4 ते 5 आपल्याला लसूण घ्यायचे। इथे मी पॅन गरम करायला ठेवला गॅसवर। गॅस हा बारीक केलाय आणि आता जवस हे मी थोडेसे भाजून घेणार आहे। जवस हे जसे गरम होतात तसे तडतड वाजून अंगावर उडतात, त्यामुळे पॅनचं एक अर्धवट झाकण अशा पद्धतीने धरून सुद्धा आपण ते जवस हलवून घ्यायचे। अशाच पद्धतीने 5 मिनिटांमध्ये गॅसवर मी जवस भाजून घेणार आहे। 5 मिनिटं झालेत, जवस आता चांगले भाजून झालेत। आता गॅस बंद करून जवस पेपरवर टाकून थंड करून घ्यायचे। आता जवस थंड झाले, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले। त्यामध्ये हे लसूण व हळद टाकून घ्यायचे, त्यानंतर मीठ, त्यानंतर ह्या मिरच्या टाकायच्यात आणि त्याची बारीक एक फाईन पेस्ट करून घ्यायची। छान अशी बारीक पावडर दळून आपले तयार झाले। पावसाळ्याच्या दिवसात ही चटणी जर खाल्ली तर आपल्या सर्दी खोकल्याचा बिलकुल त्रास होत नाही। जवस आहे ते आपलं कफ व पित्तनाशक आहे, त्यामुळे रोज 1 चमचा जेवणात जर आपण चटणी खाल्ली तर आपल्याला पावसाळ्यात व थंडीत बिलकुल सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही। आता ही चटणी आपण एका हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि आपल्याला ही बाहेरच ठेवायची। ही 6 महिने आरामशीर व्यवस्थित राहते। माझी ही चटणी तुम्हाला आवडली नक्की माझं चॅनल सबस्क्राइब करा आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका।